पांचवी गणित रोमन न्यूमेरल्स रोमन संख्या चिन्ह। टुडे वी विल सी फ्रॉम 1 to 100 रोमन न्यूमेरल्स फ्रॉम 1 to 100 रोमन न्यूमेरल्स म्हणजे आज आपण 1 ते 100 पर्यंतच्या रोमन संख्या चिन्ह लिहिणार आहोत। फॉर आता वन फॉर वन there is one I for Roman numerals. This is the international numerals and this is the Roman numerals. हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे। For two we write 2 I. For one we write 1 I. म्हणजे एक साठी आपण I लिहितो, दोन साठी 2 I लिहितो। For three we write 3 I. For 4, we write IV. For 5, we write V. For 6, we write VI. For 7, we write VII. म्हणजे 7 साठी ह्या 7 ह्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहेत आणि रोमन संख्या चिन्ह आहेत। म्हणजे 7 साठी आपण VII लिहितो। For 8, we write VIII. म्हणजे 8 साठी 3 V आणि उजवीकडे 3 आहे। फॉर 9 वी राईट आय एक्स। आपला नियम आहे सांगतो सर, एक्स च्या डावीकडे एक आय लिहिल्यानंतर का म्हणतो एक्स म्हणजे 10 मधून एक कमी होत नव्हतो। फॉर 10 वी राईट एक्स। फॉर 10 वी राईट एक्स। फॉर 11 वी राईट एक्स आय। म्हणजे 10 + 1 = 11। सो फॉर 10 वी राईट एक्स आणि फॉर 1 वी राईट 1। For 12, we write x2i. For 13, we write x3i. For 14, we write x. X means 10 and 4 means I. See here. For 15, 15 means 10 plus 5. For 10, we write x. For 5, we write V. 16, for 10, 10 plus 6, for 10, we write 10. And 6 6 30 we have. For 17, for 10 + 7, 10 30 upon x lito, and 17 7 la kali to upon VII. For 18, 10 + 8, means 10 and 8, 10 30 upon x lito, and 8 30 kali to VIII. For 19, 10 + 9, 10 + 9, 10 + 9, 10 30 upon x lito. And 9 साठी काय लिहितो आपण आय एक्स लिहितो। फॉर 20 वी राईट डबल आय डबल एक्स, म्हणजे आपण दोनदा एक्स लिहितो आपण। फॉर 21 वी राईट 20 मीन्स 20 म्हणजे 2 एक्स आणि 1 ला आय। बघा 1 ला 1 आय, 20 म्हणजे 2 एक्स आणि 1 ला 1 आय। फॉर 22 वी राईट 22 म्हणजे 20 + 2 म्हणजे 20 + 2, 20 ला आपण 2 लिहितो, 2 एक्स लिहितो आणि 2 ला 2 आय। फॉर 23 वी राईट 20 म्हणजे 20, 20 ला डबल एक्स आणि 3 ला 3 आय। फॉर 24 वी राईट 20 म्हणजे 20 + 4 म्हणजे 20 + 4, 20 ला आपण 2 एक्स लिहितो आणि 4 ला काय लिहितो आपण आय लिहितो। 25 म्हणजे 20 + 5, 20 ला काय लिहितो आपण डबल एक्स लिहितो आणि फॉर 5 वी राईट 26 ला आपण काय लिहितो 20 + 6, 20 ला डबल एक्स आणि 6 ला व्ही आर। फॉर 27 27 मीन्स 20 + 7, 20 ला आपण डबल एक्स लिहितो आणि 7 ला वी राईट VII। फॉर 28 वी राईट 20 ला डबल एक्स लिहितो आणि 8 ला काय लिहितो आपण VIII। फॉर 29 20 मीन्स डबल एक्स आणि 9 ला आय एक्स, दिस इज द 29। 30 ला आपण ट्रिपल एक्स लिहितो कारण एक्स हे 3 जास्तीत जास्त आपण देतो मॅक्झिमम नंबर्स, फ्रॉम अ मॅक्झिमम वी कॅन राईट एक्स फॉर 3 टाइम्स और आय फॉर 3 टाइम्स। वी राईट आय अँड एक्स मॅक्झिमम 3 टाइम्स।
x आणि i आपण जास्तीत जास्त 3 वेळा लिहितो. फॉर 31 देयर इज ट्रिपल x आणि 1 30 ला ट्रिपल x आणि 1 ला i. 32 ला किती ट्रिपल x आणि 2 ला डबल i. 33 ला ट्रिपल x आणि 3 ला 3 i. 34 ला 30 मीन्स ट्रिपल x म्हणजे 3 x आणि 4 ला i. 35 ला ट्रिपल x आणि 5 ला v. 36 ला 30 म्हणजे ट्रिपल x आणि 6 ला v. 37 मीन्स ट्रिपल i मीन्स ट्रिपल x मीन्स 30 आणि 7 ला v डबल i. सी v डबल i. 38 मीन्स 30 ला आपण ट्रिपल x लिहितो आणि 8 ला v ट्रिपल i ऑन द राइट साइड ऑफ. 39 ला आपण 30 म्हणजे ट्रिपल x लिहितो आणि 9 ला काय लिहितो आपण i x लिहितो. आता 10 ला आपण 40 ला काय लिहितो पहा. 40 ला आपण काय लिहितो पहा. आता इथे पहा. फॉर 50 we write L. For 100 we write C. For 500 we write L. अने L 50 L 100 ला C आणि D. For 500 we write D. And for thousands we write M as Roman numeral. पन्नास ला आपण काय लिहितो. पन्नास दिस इज 50 इज द इंटरनॅशनल नुमेरल. पन्नास हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे. 100 हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे. 500 इंटरनॅशनल नुमेरल आहे. 1000 इंटरनॅशनल नुमेरल. आता हे जे आहे ते इंटरनॅशनल नुमेरल आहे. दीज आर इंटरनॅशनल नुमेरल. दिस अँड दीज आर रोमन नुमेरल. So, for 50, we write L. For 100, we write C. For 500, we write D. And for 1000, we write M. So, for 50, L is 2. And L is 2. And X is 2. And X is 2. And L is 2. And L is 2. And we know that. This is 5. 5 is 2. And we know that. So, L is 2. And X is 2. For 40, we write XL. For 40, we write XL. L म्हणजे 50 आणि त्याच्या डावीकडे X लिहिल्यामुळे X ची मध्य 50 आणि 10 समीकरण काय होतं 40. अंडरस्टँड तुम्हाला समजलं का. L म्हणजे 50 आणि L च्या डावीकडे X लिहिल्यामुळे 50 मधून X म्हणजे 10 ची किंमत उपयोग करते 40 म्हणजे 40. For 40, we write फॉर 40 वी राईट एक्सेल. एक्सेल काय लिहिलं आपण. कारण एक्स किंमत 50 आहे आणि डावी लिहिल्यामुळे 10 कमी करायचं. एक्स किंमत 10 आणि 50 वजा 10 त्याला 40. आता फॉर 40 वर. फॉर 40 40 ला काय आहे एक्सेल. एक्सेल मीन्स 40 आणि 1 ला 1 आहे. फॉर 42 40 ला एक्सेल आणि 2 ला डबल आहे. फॉर 43 40 ला एक्सएल आणि 3 ला ट्रिपल आर. 44 40 ला एक्सएल आणि 4 ला काय येतं आय. 45 40 ला आपण काय लिहितो एक्सएल. एल म्हणजे 50 आणि एक्सएल केल्यामुळे 50 मधून 10 कमी झाले 40 एक्सएल. आणि 5 ला बी. 46 काय येतो 46 ला. 40 ला एक्सएल आणि 6 ला व्ही आर. 47 40 ला एक्सएल आणि 7 ला व्ही डबल आर. 48 वी राईट 40 ला एक्सएल आणि 8 ला व्ही ट्रिपल आर. 49 ला काय लिहितो आपण. 40 ला एक्सएल आणि 9 ला काय लिहितो V, X,
LI, 52 LII, 53 LIII. In this way you can write. So 61 means at 60 la kali to apan LX. 60 la kali to apan LX. 60 manje L manje 50. L manje 50. Ani X manje 10. Tevo jukli jama pa ata 50 adhik 60. Tas 61 la kali to LX1. 62 la LX2. आता 70 ला काय तो L म्हणजे 50 आता बघा 70 ला काय तो आपण L म्हणजे 50 हा x म्हणजे 60 आणि हा x म्हणजे 70 बघा लक्षात आलं का तुमच्या 70 ला आता बघा 71 ला काय तो 70 म्हणजे L डबल x L म्हणजे 50 x म्हणजे 10 आणि x म्हणजे 10 किती झालं 50 60 70 म्हणजे 70 ला काय तो L म्हणजे 50 x x y किती झालं 61 आलं त्याचप्रमाणे 80 ला काय तो आपण बघा L म्हणजे 50 L म्हणजे 50 आणि डबल ट्रिपल x L म्हणजे 50 आणि हा 60 हे 70 आणि हे 80 71 means L double X1 L म्हणजे 50 60 70 आणि 71 80 म्हणजे L म्हणजे 50 आणि उजवीकडे आपण जास्तीत जास्त X आणि I 3 मिळतो L म्हणजे 50 आणि 3 X म्हणजे 30 झालं 80 आता बघा इथे for 81 we write L triple X I For 82, L triple X double R. For 83, L triple X. So, this is what you have. L triple X triple R. For 84, L triple X R V. For 85, L triple X. L means 50 and 30. For 86, L triple X, V, I. आता 80 ला आपण काय लिहितो 50 आणि 30 80 80 5 85 ने 86 87 ला काय लिहितो आपण L triple X आणि 7 ला V double I 88 ला काय लिहितो आपण L triple X L म्हणजे 50 3 X म्हणजे 30 80 आणि 8 ला काय येतो V ही ट्रिपल I म्हणजे 1 येतो V ट्रिपल I म्हणजे 1 C हे V ट्रिपल I आता 89 ला काय येतो आपण आता बघा 89 ला L ट्रिपल X L म्हणजे 50 3 X म्हणजे 30 आणि 9 ला काय येतो आपण I X 9 ला काय येतो आपण I आता 90 ला काय तू बघा 90 ला 100 ला काय आहे C आहे 100 ला काय आहे C आहे म्हणजे 90 ला काय आहे C च्या डावीकडे X C च्या डावीकडे X लेस बघा 100 ला काय आहे C C म्हणजे 100 आता C च्या डावीकडे X ने बोलत आहोत त्या 100 मधून X कमी होतं 100 मधून X म्हणजे 10 कमी होतं किती होतं 90 म्हणजे 90 ला काय तो आपण X C 90 ला काय तो आपण X C म्हणजे 100 आणि डावीकडे X ने आपलं 10 किती मोठं झालं 100 मधून 10 झाले 90 तसं आता आपण लिहू दिसते का तुम्हाला दिसतं 72 ला L 70 म्हणजे L डबल X डबल 73 ला L डबल X 3 R 74 ला L डबल X आणि I 75 ला 70 म्हणजे L डबल X आणि V V म्हणजे 5 बरोबर आहे का L म्हणजे 50 डबल X म्हणजे 20 आता 76 ला L म्हणजे 50 आणि डबल X म्हणजे 70 आणि 6 ला आपण काय करतो
double R. V double R. 78 la L double X. L double X. And atla kanto apan V triple R. V triple R. 79 la. 70 manje L double X. L double X manje 70. 9 la kanto apan IX. IX. And 80 la kanto apan L triple X. L triple X. We have it. Atta baga. 62 la. 60 manje. Atta 63 la. 60 म्हणजे LX, L म्हणजे 50, 10, triple ला, 64 ला, LX म्हणजे 60, L म्हणजे 50, 60 आणि 4 ला काय येतो I, 65 ला, LX, L म्हणजे 50, 10 म्हणजे 60 आणि 5 ला V, 66 ला आपण काय येतो 60 ला LX, L म्हणजे 50, X म्हणजे 10 आणि 6 ला V, 67 means first 7 will be the 8, LX means 60, and 7 means V double R. For 68 will be the 8, LX means 60, and for 8 will be the 8, V triple R. V triple R. For 69, 60 means LX, L means 50, and X means 60, and for 9 will be the 8, IX. For 70, L double X. 54. 50 means L. For 4 we write IV. For 55 you write, for 50 we write L and for 5 you write V. For 56, for 50 we write L and 6 VI. For 57 we write for 50 L and 7 V double I. 58. 50 means L. 8 means V triple R. V triple R. For 59. 50 means L. And for 9, we write IX. For 60, we write LX. That's the same. That's not a pencil. That's the 90. 90 means A. सी म्हणजे 100 आणि डावीकडे खिल्ल्यामुळे काय झालं 10 100 म्हणून घर 90 झालं. आता 90 ला 90 ला XC. For 91 XC. XC म्हणजे 90 आणि 1 उजवीकडे खिल्लं. सी म्हणजे 100 आणि डावीकडे खिल्ल्यामुळे 10 कमी झालं 90 आणि हाई केले. For 92 XC म्हणजे 90 आणि for 2 वी राईट 93. For 93, 90 means XC. Because C is 100. Directly X level. 100 means 10 times 90. 3 times 2 is triple R. For 94, 90 means XL, XC. C means 100. Directly X level. 10 times 10 times 10 times 90. 4 times 2 is IG. For 95, 90 means XC. C म्हणजे 100 डायरेक्ट एक्स ने आपण 10 कमी झालं 90 आणि 5 ला काय तो आपण दिसते का फळावर हे हा दिसतंय. For 96. For 96. 90 means XC and for 6 we write VI. For 97. 90 means XC and 7 means V double R. For 98, XC म्हणजे 90 आणि V triple R. For 99, 90 means XC आणि 9 ला आपण काय लिहितो IX लिहितो IX लिहितो. आणि for 100 we write C. C here. आता 100 means C. 200 means double C. 300 means triple C. 400. 500 means D. 500 means D. आणि 400 म्हणजे इकडे काय इकडे C लिहायचं 400. D आणि C. बघा C D. D म्हणजे 500. त्याच्या उजवीकडे 100 लिहिलं काय होतं 400. For 600,
बी सी डी म्हणजे पाचशे डी म्हणजे पाचशे आणि सी म्हणजे शंभर साठ फॉर 700 किती होत डी म्हणजे ट्रिपल आय फॉर 800 म्हणजे 500 ला डी आणि ट्रिपल सी म्हणजे 300 आणि 500 किती झालं 800 आता फॉर 1000 देन वी राईट एम आणि मग 900 ला काय लिहितो सांगा तुम्हाला इथं एम लिहायचं डावीकडे 100 म्हणजे सी लिहायचं सी एम एम म्हणजे 1000 एम म्हणजे 1000 तिच्या डावीकडे 100 लिहिलं म्हणजे 1000 100 कमी केलं झालं किती 900 आता सांगा फॉर 11000 1000 ला काय आहे या 100 ला किती आहे सी फॉर 1200 एम डबल सी फॉर 1300 एम ट्रिपल सी फॉर 1400 काय तर 1500 ला काय तर 1000 ला एम 500 ला डी काय सांगा बरं मला 400 ला काय आहे पहा 400 ला किती आहे सी इथं काय लिहायचं एम सी बी एम सी अशा प्रकारे तुम्ही काय करायचे व्हिडिओ दोन वेळेस पहा आणि काय करायचे लिहून